नमस्कार मित्रांनो, फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट या कार्यक्रमात मी द्वारकानाथ सिंगगिरी तुमचं स्वागत करतो. आज मी ज्या एका खेळाडूबद्दल बोलणार आहे तो हैदराबादचा होता. एम.एल. जयसिम्हा हा सुद्धा हैदराबादचा. आणि एम.एल. जयसिम्हाची जी मतं असायची ना, त्या मतांकडे सर्वजण आदराने पाहिजे. म्हणजे त्यांनी एक मत मांडलं की ते योग्यच असलं पाहिजे असं म्हटलं जायचं. कारण एम.एल. जयसिम्हाचं क्रिकेटचं ज्ञान हे प्रचंड चांगलं ज्ञान होतं. त्यांनी एकदा असं म्हटलं की ज्या क्रिकेटपटूबद्दल मी बोलणार आहे तो क्रिकेटपटू हा भारताचा सर्वश्रेष्ठ ऑफ स्पिनर होता. तो स्वतः प्रसन्नाबरोबर खेळलेला जयसिम्हा, तो स्वतः वेंकटबरोबर खेळलेला, त्याने हर्षद अयूबला सुद्धा पाहिलेलं, पुढे अनेक त्याने ऑफ स्पिनर्स पाहिलेत. पण तरीसुद्धा त्याला ज्या क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे तो त्याला भारताचा सर्वश्रेष्ठ ऑफ स्पिनर वाटतो. आणि जर त्याला वाटत असेल ना तर वाद होऊ शकेल की प्रसन्ना मोठा का वेंकट मोठा का तो खेळाडू मोठा, पण तो त्या दर्जाचा क्रिकेटपटू आहे हे सिद्ध होतं. त्याचं नाव गुलाम अहमद. जसं 70च्या दशकात किंवा 60 ते 70 या दशकात आणि थोडं त्यानंतर भारताकडे 4 दर्जेदार स्पिनर्स होते. म्हणजे प्रसन्न, वेंकट, बेदी आणि चंद्रशेखर. त्याप्रमाणे 50 ते 60च्या दशकात भारताकडे 3 अतिशय दर्जेदार स्पिनर्स होते. विनू मंकड, सुभाष गुप्ते आणि गुलाम अहमद. फक्त या 2 सेट ऑफ प्लेयर्समधला एक बेसिक फरक असा होता की प्रसन्न, वेंकट, बेदी, चंद्रा ह्या मंडळींना त्या काळामध्ये निदान स्वतःच्या देशात टर्निंग ट्रॅक्स मिळाले. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लोजिंग क्षेत्ररक्षण अतिशय उत्कृष्ट मिळालं. कारण त्यावेळेला क्लोजिंगला वाडेकर, सोलकर, अबिद अली, वेंकट ही सगळी मंडळी उभी असायची. त्यामुळे जे उडलेले झेल होते ते घेता आले. गुप्ते, मंकड आणि अर्थातच गुलाम अहमद यांच्या नशिबात ते नव्हतं. ह्यांच्या नशिबात तशा खेळपट्ट्यासुद्धा जास्त नव्हत्या. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या काळामध्ये ज्यावेळेला कुठलाही फॉरेनचा संघ इथे यायचा आणि तो जर मोठा असेल म्हणजे ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज, इंग्लंड, तर त्यांना एक हमीची रक्कम द्यायला लागायची. आणि त्यामुळे टेस्ट मॅचेस 5 दिवस टिकतील ह्याची खात्री केली जायची आणि त्यासाठी तशा विकेट्स तयार केल्या जायच्या. म्हणून त्या खेळपट्ट्यात टणटणीत असत. खूप चांगलं क्लोजिंग क्षेत्ररक्षण नसेल आणि तरीसुद्धा या तिघांनी अप्रतिम गोलंदाजी दिली आणि अप्रतिम परफॉर्मन्स दिला. या तिघांच्या परफॉर्मन्सबद्दल मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगतो. सुभाष गुप्ते त्यांच्या कारकिर्दीमध्ये 36 टेस्ट मॅचेस खेळले आणि त्यांनी 149 विकेट्स घेतल्या. ही संख्या त्या टेस्ट मॅचेसच्या मानाने आणि ज्या कंडिशनबद्दल मी बोललो त्याच्या मानाने खूपच मोठी आहे. विनू मंकडनी 44 टेस्ट मॅचेसमध्ये 162 विकेट्स घेतल्या आणि गुलाम अहमदनी 22 टेस्ट मॅचमध्ये 68 विकेट घेतल्या. तरीही गुलाम अहमदना श्रेष्ठ का म्हणायचं असा प्रश्न तुम्ही कदाचित मला विचार. मला खरंच या वादात पडायचं नाही की गुलाम श्रेष्ठ का प्रसन्न श्रेष्ठ का वेंकट श्रेष्ठ, पण एक गोष्ट नक्की होती की गुलाम अहमद ही त्या परंपरेची सुरुवात होती. नंतर प्रसन्न आला, मग वेंकट आला, मग हर्षद अयूब आला, मग हरभजन आला, मग आता अश्विन आला. ही परंपरा जी सुरू झाली ना ती परंपरा गुलाम अहमदपासून सुरू झाली. म्हणजे महान ऑफ स्पिनर्सची जी परंपरा होती ही तिथून सुरू झालेली आहे. गुलाम अहमद हे त्याचं मूळ आहे. गुलाम अहमदला विकेट्स कमी मिळाल्याचं कारण असं होतं की सुभाष गुप्ते आणि विनू मंकड हे अटॅकिंग बॉलर्स होते. म्हणजे त्यांनी विकेट्स काढायच्या असं ठरवलं जायचं आणि मग एक बाजू कुणीतरी लावून धरायला पाहिजे ती जबाबदारी गुलाम अहमदांवर सोपवली जायची. म्हणजे हे दोघं अटॅकिंग गोलंदाजी करतात आणि गुलाम अहमद फलंदाजांना रोखण्याचा प्रयत्न करते. जी जबाबदारी पुढे 1970च्या त्या काळामध्ये व्यंकटराघवननी शिरावर घेतली ना तीच गुलाम अहमदने घेतली. केन प्रभू ह्या टाइम्स ऑफ इंडियाच्या पत्रकाराचं असं म्हणणं होतं की गुलाम अहमद वॉज कॉम्बिनेशन ऑफ प्रसन्न अँड वेंकट. गुलाम अहमद हा खरोखरच एक वर्क हॉर्स असावा. कारण इथं रणजी ट्रॉफीमध्ये होळकर विरुद्ध खेळताना त्यांनी 555 चेंडू टाकले होते. 555 चेंडू.
93च्या आसपास 92 पॉईंट समथिंग 3 त्याने ओव्हर्स टाकल्या, 245 धावा दिल्या आणि 4 विकेट्स घेतल्या. 555 चेंडू त्यांचा विक्रम पुढे सोनी रामादीनने 588 चेंडू टाकून मोडला. जी एक पीटर मे आणि कॉलिन काउट्रीची जी मोठी भागीदारी कसोटीत झाली होती, त्यावेळेला सोनी रामादीनने 588 चेंडू टाकले. म्हणजे गुलाम अहमद हा किती मोठा वर्क हॉर्स असेल हे तुमच्या लक्षात येईल. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. 4 जुलै 1922 त्याचा जन्म. म्हणजे सध्याचं जे वर्ष आहे ते त्यांचं जन्मशताब्दी वर्ष. आणखीन एक खूप सुंदर कोइन्सिडन्स आहे. त्यांची कसोटी क्रिकेटची कारकीर्द 31 डिसेंबर 1948 साली सुरू झाली आणि 31 डिसेंबर 1958ला संपली. म्हणजे बरोबर 10 वर्ष ते कसोटी क्रिकेट खेळले. त्या काळात लागोपाठ तुम्हाला सिरीज मिळत नसत. त्यामुळे पहिली रणजी ट्रॉफी ते 1938 साली खेळले आणि त्या पहिल्या रणजी ट्रॉफीत त्यांनी 9 विकेट्स घेतल्या. पहिल्या डावात 5 आणि दुसऱ्या डावात 4. तरीसुद्धा कसोटी क्रिकेट त्यांना 1948 साली खेळायला मिळालं. म्हणजे 1949च धरूया, 31 डिसेंबर. ह्याचं कारण मधल्या काळामध्ये त्यांना संधी मिळाली नाही. ते 1946 साली इंग्लंडला जाऊ शकले नाहीत आणि मग त्यांना ऑस्ट्रेलियाला नेलं नाही. पण ज्या वेळेला त्यांना वेस्ट इंडिज विरुद्ध संधी मिळाली तेव्हा पहिल्या कसोटीत त्यांनी 6 बळी घेतले. त्यात त्यांनी एव्हर्टन विक्सला 2दा बाद केला, म्हणजे दोन्ही इनिंगमध्ये, आणि तो सुद्धा कॉट अँड बोल्ड. याचा अर्थ असा आहे की त्यांनी त्यांना हवेत फसवलं आणि ड्राईव्ह करताना त्यांनी वरतून चेंडू मारला आणि दोन्ही वेळेला गुलाम अहमदनी त्यांचा झेल घेतला. वॉलकॉटची विकेटसुद्धा त्यांनी काढली. म्हणजे वेस्ट इंडिजच्या त्या टीममधल्या 2 मोठ्या फलंदाजांची विकेट त्यांनी घेतलेली होती. त्याच्यानंतर 1952 साली भारतीय संघ पहिल्यांदा इंग्लंड विरुद्ध टेस्ट मॅच जिंकला. त्यातसुद्धा त्यांचं कॉन्ट्रिब्युशन खूप चांगलं होतं. 4 विकेट्सचं त्यांचं कॉन्ट्रिब्युशन होतं. पण त्यांच्या दृष्टीने जर विचार केला ना तर त्यांची बेस्ट सिरीज होती ही 1952ची. 1952च्या इंग्लंडमधल्या दौऱ्याबद्दल मी सातत्याने म्हणतोय की भारताचा तो अत्यंत मानहानिकारक असा दौरा होता. भारतीय संघ 4 कसोटीपैकी 3-0 हरला. पहिल्या कसोटीमध्ये त्यांना एकदा 0-4 अशी परिस्थिती आली. एका कसोटीमध्ये दोन्ही डाव एकाच दिवसात संपले. त्या मानहानिकारक दौऱ्यावर जे काही एक मुठभर चांगले परफॉर्मन्सेस झाले त्यात गुलाम अहमदची बोली होती. त्यांनी 15 विकेट्स त्या टेस्ट मॅचेसमध्ये घेतल्या. आणि खूप मोठी गोष्ट. याचं कारण असं की ज्या विकेट्स होत्या, जे वातावरण होतं, ते वातावरण वेगवान गोलंदाजासाठी अत्यंत उपयुक्त होतं. शेवटी भारतीय संघ इंग्लंडमध्ये खेळत होता. विकेट्स ग्रीन होत्या, वातावरण स्विंगला पोषक असं होतं आणि बेडसर आणि ट्रुमनने मिळून 49 विकेट्स घेतल्या होत्या. ह्या परिस्थितीमध्ये त्यांना 15 विकेट्स मिळाल्या. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातल्या पहिल्या टेस्टमध्ये, म्हणजे मी ज्या टेस्टबद्दल तुम्हाला बोललो की 0वर भारताचे 4 विकेट्स पडल्या, त्यावेळेला त्यांनी पहिल्या डावामध्ये 4 विकेट्स घेतल्या. ज्या 4 विकेट्स घेतल्या त्यात हटन, कॉम्प्टन, ग्रॅव्हिनीसारखे फलंदाज होते आणि दुसऱ्या डावात त्यांनी अगदी इंग्लंडला जिंकण्यासाठी तुटपुंज अशा 120-125 धावा हव्या असताना त्यांनी 2 विकेट्स घेतल्या. त्यात पीटर मे आणि रिक सिम्पसन होते. म्हणजे महत्त्वाचे फलंदाज या ऑफ स्पिनरने बाद केले होते.
इंग्लंडचा तो दौरा त्यांच्यासाठी सर्वोत्कृष्ट दौरा होता. पुढेही त्यांनी कसोटीत काही चांगले परफॉर्मन्सेस दिले. ऑस्ट्रेलियाविरुद्ध 1956 साली त्यांनी एका डावात 7 आणि दुसऱ्या डावात 3 अशा 10 विकेट्स घेतल्या होत्या आणि तोही खूप मोठा परफॉर्मन्स मानला जातो. पण जसं मी म्हटलं की मधल्या काळामध्ये सातत्याने सपोर्ट देणं ही भूमिका त्यांच्याकडे आली आणि म्हणूनच त्यांच्या विकेट्स या तुम्हाला जास्त दिसत नाही आहेत. त्यांना 3 कसोटीमध्ये देशाचं नेतृत्व करता आलं. अर्थात त्यातली 1 कसोटी न्यूझीलंडबरोबर आणि 2 कसोटी वेस्ट इंडिजबरोबर. त्यांना यश नाही मिळालं, पण पहिला हैदराबादचा माणूस की जो नेतृत्व करू शकला. आपल्याला एक नेहमी जाणवतं की परदेशामध्ये जाऊन विकेट घेणं हे भारतीय गोलंदाजांना कठीण असतं आणि विशेषतः इंग्लंडमध्ये, कारण इंग्लंडमध्ये ते वातावरण फिरकी गोलंदाजीला पोषक नसतं. आपण जर परफॉर्मन्स पाहिला काही महान फिरकी गोलंदाजांचा तर तुम्हाला लक्षात येईल की गुलाम अहमद यांचा परफॉर्मन्स इंग्लंडमध्ये केवढा मोठा होता आणि परदेशात किती चांगला होता. तुम्हाला एक स्टॅटिस्टिक सांगतो. गुलाम अहमदनी परदेशामध्ये 8 टेस्ट मॅचेसमध्ये 24 विकेट्स घेतल्या आणि त्यांची सरासरी आहे 29.41. प्रसन्नाने 94 बळी घेतले, त्यांची सरासरी आहे 33.85. व्यंकटराघवनने 62 बळी घेतले, ज्याची सरासरी आहे 44.60 आणि हरभजन सिंगने 152 बळी घेतले, त्यांची सरासरी आहे 38.4. हा जर तुम्ही विचार केलात तर तुमच्या अशा लक्षात येईल की ऑफ स्पिनर म्हणून परदेशातली सर्वोत्तम कामगिरी ही अर्थातच गुलाम अहमद यांची आहे. कदाचित त्यामुळेच असेल की 1959च्या इंग्लंडच्या दौऱ्यावर त्यांची निवड झाली होती, पण ते स्वतःहून गेले नाहीत आणि ते निवृत्त झाले. त्यांच्या गोलंदाजीचे 2 इंटरेस्टिंग किस्से मी तुम्हाला सांगतो. एकदा ते कुठेतरी एका क्लब मॅचमध्ये बॉलिंग करत होते आणि 2दा असं झालं की त्याने टाकलेले चेंडू शॉर्ट पडले. त्यांना स्वतःला प्रचंड धक्का बसला, कारण ते आखूट टप्प्याचे चेंडू टाकत नसेल, त्यांचा टप्पा त्याने पकडलेला असेल. त्याला काय वाटलं देव जाणे, पण त्यांनी पंचांना बोलवलं आणि ती जी विकेट होती ते अंतर त्याने पुन्हा मोजून घ्यायला सांगितलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की ती विकेट 2 फुटाने जास्त होती. म्हणजे 22 यार्डाच्या ऐवजी 22 + 2 फूट ॲड करा अशी होती. म्हणजे बॉलिंग टाकताना आपली ॲक्युरसी पाहून त्यांना पटकन जाणवलं की अरे ही विकेट बरोबर नाही आहे. मला असं आणखीन एकदा घडलेलं आठवते, ते ब्रियन स्टॅथम ह्या इंग्लिश गोलंदाजाच्या बाबतीत. तो सुद्धा अतिशय अचूक असायचा. टप्पा त्याचा जिथे पाहिजे तिथे गुडलेन स्पॉटवर पडायचा म्हणजे पडायचा. एकदा पहिले 2 बॉल हटनला लक्षात आले की ह्याचा टप्पा योग्य जागी पडत नाही. त्यांनी ताबडतोब सांगितलं की विकेट मोजा आणि ती चुकीची होती. म्हणजे गोलंदाज ॲक्युरेट असला की काय कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये असतो आणि त्याचं कारण या मोजमापामध्ये कसं असतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. दुसरा एक किस्सा आहे. मुदैया नावाचा एक चांगला ऑफ स्पिनर होता. तो एकदा हैदराबादमध्ये आला आणि त्यावेळेला त्यांच्या क्लबच्या मॅचच्या वेळेला गुलाम अहमद आपल्या साध्या सिव्हिल ड्रेसमध्ये होते. बरेच महिने ते खेळलेले सुद्धा नव्हते. मुदैयाने सांगितलं की आमच्या या गोलंदाजांना जरा चेंडू टाकून दाखवा. त्याने 3 चेंडू टाकले. पहिल्या चेंडूने त्याने ऑफ स्टंप उडवला, दुसऱ्या चेंडूने मिडल स्टंप आणि तिसऱ्या चेंडूने लेग स्टंप. ही त्यांची ॲक्युरसी होती. क्रिकेटच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर काम केलं. हैदराबादसाठी तर त्यांनी प्रत्येक पद त्यांनी भूषवलंच, पण BCCIमध्ये सुद्धा ते बराच काळ सेक्रेटरी होते. 1962च्या वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर ते मॅनेजर म्हणून गेले आणि नरी कॉन्ट्रॅक्टर नेहमी असं म्हणतो की माझे प्राण गुलाम अहमदने वाचवले, कारण त्यांनी योग्य वेळी योग्य डिसिजन्स घेतल्या आणि माझं ऑपरेशन झालं आणि म्हणून मी वाचलो. 1983 साली भारताने जो वर्ल्ड कप जिंकला त्यावेळेला निवड समितीचे अध्यक्षसुद्धा गुलाम अहमदच होते. असं ह्या गुलाम अहमदांचं प्रचंड कॉन्ट्रिब्युशन
भारतीय क्रिकेटसाठी आहे. अँड मोर दॅन दॅट ही वॉज अ जेंटलमन क्रिकेटर. गुलाम अहमद यांचं बऱ्याच मोठ्या व्यक्तींबरोबर नातं होतं. आसिफ इक्बाल या पाकिस्तानच्या क्रिकेटपटूचे ते काका लागत आणि सानिया मिर्झाचे ते आजोबा होते. एकदा त्यांचा मुलगा निसार अहमद दिलीप कुमारांच्या घरी गेला होता. त्यांचं काहीतरी त्यांच्याशी नातं होतं. दिलीप कुमारच्या लक्षात नाही आलं की हा जो निसार अहमद आहे तो गुलाम अहमदचा मुलगा आहे. गप्पा मारता मारता निसार अहमदने सांगितलं की मी गुलाम अहमदचा मुलगा आहे. दिलीप कुमारने त्याला सांगितलं उठ. तो उठला. दिलीप कुमार स्वतः उभा राहिला आणि त्यांनी त्याला मिठी मारून सांगितलं की मी तुझं स्वागत असं करायला पाहिजे होतं रे, तू एका महान क्रिकेटपटूचा मुलगा आहेस. ही वॉज अ थरो जेंटलमॅन. एक गोष्ट मी सांगतो की आपण वादात नको पडूया की कोण श्रेष्ठ होता. एक नक्की की ऑफस्पिनची परंपरा जी होती ही ह्या देशामध्ये म्हणजे जागतिक ऑफस्पिनरची परंपरा ही गुलाम अहमदने सुरू केली आणि ती अजून पुढे आहे. अश्विनच्या रूपाने ती पुढे चाललेली.